गाडीतलं वैली माळयेचे सगळे आरमार असा त्याची बाकीचा सगळा ह्याला तिने गाडये बिडये हेले फक्त भांडी कुंडी किती असतात त्याची आणि आरमारीन किती तरी त्यांची बॉक्सा बी किती असा दिसता साडयो बिडियो दागिने माझ्या नाही ते त्यांची जावेचे बाप्पा पांडुरंग मामरे आणि दीनानाथ मामरे माझो भाऊ आणि शशिकांत त्यांचो ते तो दोतराचो भाव सगळ्यांचे तिघांचे घरचे ते आमचे सेपरेट आहात पैसे भांगार बी असले ना भांगार बिंगार माझा काय नाही या गाड्या 10टा माझा भांगार काय नाही ती काय ना तिने ह्याला आपले ती दौडून ना तिने भांगार फक्त ते कपडे तिचे असले आणि कसले कागदपत्र असले माळीयरच उजो घाला तो पाक सुद्धा चला ना मला म्हणा माझी दशा अशी काही हा काम करून खाणारा मनीस सगळं मागच्या तो लोक तुका सांगित